ओके, गुंतवणूक कमी आणि प्रॉफिट मार्जिन जास्त असा पेपर बॅगचा व्यवसाय. आपण या व्यवसायाबद्दल आज चर्चा करणार आहोत की असा कुठला व्यवसाय आहे तो गुंतवणूक कमी आणि प्रॉफिट मार्जिन जास्त करून करता येतो. काही महिन्यांपासून केंद्र सरकार आणि राज्य सरकारने अनेक राज्यात प्लास्टिक बंदी घोषित केली आहे, तुम्हाला सर्वांनाच माहिती आहे. सो प्लास्टिक बंदी आपल्या हातातील सामान नेण्याची पिशवी जी असते ती हद्दपार होत आहे आणि त्याला पर्याय म्हणून कागदी किंवा कापडी पिशव्या बाजारात येत आहेत. आणि याच पार्श्वभूमीवर एक नवीन आणि स्मॉल स्केल बिझनेस आयडिया तुमच्यासोबत मी शेअर करतो आहे. आता विचार करा की भारतातील किंवा राज्यातील लोकसंख्येचा, किंवा साधं उदाहरण घ्या, तुमच्या शहराची लोकसंख्या किती आहे हे तपासा. म्हणजे जर का तुम्ही मुंबईसारखी जर का लोकसंख्या बघितली तर 4 करोड लोक या मुंबईत राहतात, तर तेवढ्या कागद पिशव्यांची आज नागरिकांना सतत गरज लागत असते. स्नेहलनीती हा चॅनल सबस्क्राईब करा, त्यासमोरील बेल आयकॉनवर क्लिक करा आणि तुमचा बिझनेस 10 पटीने वाढवा, तेही अगदी फ्री. मी तुमचा बिझनेस कोच स्नेहल कांबळे. आतापर्यंत 4 लाख उद्योजकांना महाराष्ट्रामध्ये ट्रेनिंग, कोचिंग आणि कन्सल्टिंगचं आम्ही काम करतो. आणि मला बरेच लोक असे विचारतात की असा कुठला व्यवसाय आहे की जो कमी गुंतवणुकीत आणि प्रॉफिट मार्जिन जास्त याच्यात करता येतो. तर आपण त्याच्यावर चर्चा करणार आहोत. काही महिन्यांपासून केंद्र सरकार आणि राज्य सरकारने अनेक राज्यात प्लास्टिक बंदी घोषित केली आहे, तुम्हाला सर्वांनाच माहिती आहे. सो प्लास्टिक बंदी आपल्या हातातील सामान नेण्याची पिशवी जी असते ती हद्दपार होत आहे आणि त्याला पर्याय म्हणून कागदी किंवा कापडी पिशव्या बाजारात येत आहेत. आणि याच पार्श्वभूमीवर एक नवीन आणि स्मॉल स्केल बिझनेस आयडिया तुमच्यासोबत मी शेअर करतो आहे. ती म्हणजे पेपर म्हणजेच कागदी किंवा कापडी पिशव्यांचा व्यवसाय सुरू करणे. या व्यवसाय प्रकारात गुंतवणूक कमी आणि प्रॉफिट मार्जिन जास्त असल्याने मराठी उद्योजकांसाठी हा विन विन बिझनेस संकल्पना आहे. सध्या भारतातील 29 राज्यापैकी जवळ 25 राज्यांमध्ये प्लास्टिक बंदी ऑलरेडी आहे आणि यावरूनच आपण या बिझनेसचा आवाका किती मोठा आहे हे कळू शकतं. तर आता पाहूया या व्यवसायातील काही महत्त्वाचे बारकावे. पेपर बॅगचा वापर. कपडे, स्टेशनरी, धान्य, फळं, भाज्या आणि औषधासारख्या वस्तू बाजारातून घरी आणण्यासाठी आपण सारेच पेपर बॅगचा वापर करतो. आता विचार करा की भारतातील किंवा राज्यातील लोकसंख्येचा, किंवा साधं उदाहरण घ्या, तुमच्या शहराची लोकसंख्या किती आहे हे तपासा. म्हणजे जर का तुम्ही मुंबईसारखी जर का लोकसंख्या बघितली तर 4 करोड लोक या मुंबईत राहतात, तर तेवढ्या कागद पिशव्यांची आज नागरिकांना सतत गरज लागत असते. बरं, पिशवी एकदा घेतली की आपण ती जतन करून ठेवतो असं नाही, दरवेळेस आपल्याला नवीन पिशवी लागते. आणि यावरून हा रनिंग बिझनेस असल्याचं तुमच्या सर्वांच्या लक्षात येईलच. पेपर बॅगचा बिझनेस सुरू करण्यासाठी काय आवश्यक आहे? सगळ्यात पहिल्यांदा पेपर बॅगचा व्यवसाय सुरू करण्यासाठी पेपर बॅग मेकिंग मशीनची आवश्यकता लागते. आणि त्यासाठी मार्केटमध्ये 2 प्रकारच्या मशीन्स उपलब्ध आहेत. एक आहे ऑटोमॅटिक विदाउट प्रिंटिंग, तर एक आहे ऑटोमॅटिक विथ 2 कलर प्रिंटिंग. सो तुम्ही कुठलाही ऑप्शन निवडू शकता. सो ऑटोमॅटिक विदाउट प्रिंटिंगची किंमत 5 लाख रुपये आहे, तर दुसऱ्या म्हणजे अर्थात ऑटोमॅटिक विथ 2 कलर प्रिंटिंगची किंमत जवळजवळ 6 लाखाच्या आसपास आहे. या दोघांमधून एका मिनिटात 120 पेपर बॅग्स बनवून बाहेर येतात. मशीन व्यतिरिक्त पेपर बॅग बनवण्यासाठी तुम्हाला पेपर रोल, प्रिंटिंग इंक, गम आणि पिशवीचं बंद म्हणजे अर्थात त्याचे हँडल्स या गोष्टींची गरज लागते. आता पाहूया पेपर बॅग उत्पादनाची प्रक्रिया. सर्वप्रथम तुम्हाला हव्या असलेल्या साईजमध्ये पेपरची कटिंग करून मशीनच्या मुखाजवळ ठेवा. त्यानंतर मशीन ऑटोमॅटिकली पेपर आत जाऊन त्याच्या बॅग सुरू होतात. त्यानंतर प्रिंटरच्या साहाय्याने बॅग्सवरील लोगो किंवा पानं किंवा त्याची नावं छापली जातात. पुढे पंचिंगच्या साहाय्याने पिशवीच्या वरील भागावर स्ट्रिंग्स होल्स बनवले जातात आणि त्यानंतर मशीनच्या साहाय्याने ह्या स्ट्रिंग्स अटॅच केल्या जातात. ही झाली तुमची पेपर बॅग तयार. आता पेपर बॅग बिझनेसमधलं प्रॉफिट मार्जिन. एक बॅग बनवण्यासाठी प्रोडक्शन कॉस्ट व मटेरियल कॉस्ट ही जर पकडली आणि लेबर कॉस्ट जर पकडली तर 3 रुपये 40 पैसे लागतात. हीच बॅग मार्केटमध्ये जवळजवळ प्रति बॅग 3 रुपये 50 पैसे या दराने विकली जाते. म्हणजेच जवळजवळ 10 पैसे प्रॉफिट आहे. म्हणजेच महिन्याला जर 72,000 रुपये प्रॉफिट मार्जिन या बिझनेसमधून जवळ तुम्ही मिळवू शकता. मोठमोठे ब्रँड्स बाजारात पेपर बॅग्स आणि आणतायत. वुडलँड, स्टारबक्स, मॅकडी, KFC तसंच मोठे फॅशन ब्रँड्स पूर्वीपासूनच या पेपर बॅग्स वापरत आहेत. आणि आता तर जवळजवळ गल्लीतील दुकानंसुद्धा ह्या पेपर बॅगची मागणी करत आहेत आणि मागणीसुद्धा वाढलेली आहे. सो इमॅजिन एवढा मोठा बिझनेस तुम्ही करू शकता ह्या छोट्याशा गुंतवणुकीतून. सो खरोखर गुंतवणूक कमी आणि जास्त प्रॉफिट देणारा बिझनेस आहे. जर काही मराठी उद्योजकांना कमी पैशात जर का बिझनेस सुरू करायचा असेल तर ही चांगली आयडिया आहे, विन विन आयडिया आहे. नक्की याचा विचार करा. सो तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल आणि जर का फायदेशीर झाला असेल आणि कोणी जर का बिझनेस करणार असेल त्यांनी कमेंटमध्ये टाका. आणि तुम्ही आमचं चॅनल सबस्क्राईब करा. आणि अजून कुठल्या प्रकारचे व्हिडिओ तुम्हाला बघायला आवडतील ते मला सांगा. तुम्ही हा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. पुढच्या व्हिडिओ नक्कीच भेटूया. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.